एसबी किचन मराठीमध्ये आपलं खूप मनापासून स्वागत। आज एसबी किचनमध्ये बनणार आहे ढेमशांची मस्त चमचमीत भाजी। तर नागपूर विदर्भ भागामध्ये ही ढेमशांची भाजी खूप प्रमाणात बनवली जाते। भरलेले ढेमसे वगैरे अशा या ढेमशाच्या बऱ्याच रेसिपीज बनवल्या जातात। तर आज आपण ही ढेमशांची भाजी बनवणार आहोत। खूप मस्त चमचमीत ही भाजी बनवून तयार होते आणि या ढेमशांना वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या नावाने ओळखलं जातं आणि वेगवेगळ्या भागामध्ये ही ढेमशांची भाजी वेगवेगळ्या पद्धतीने बनवली जाते। तर तुमच्या भागामध्ये या ढेमशांना काय म्हणतात हे मला कमेंट करून नक्की सांगा। काही भागांमध्ये या ढेमशांना टिंडे सुद्धा म्हटलं जातं आणि काही भागांमध्ये या ढेमशांना ढेमसे म्हणतात, काही भागामध्ये डेमसे सुद्धा म्हणतात, तर काही भागामध्ये या ढेमशांना दिलपसंद या मस्त सुंदर नावाने ओळखलं जातं। तर ही ढेमशांची ही अशी चमचमीत रस्सा भाजी किंवा लपतपीत अशी भाजी खूप मस्त होते, चवीला खूप छान लागते। पोट भरतं पण मन भरत नाही एवढी अप्रतिम चवीची ही भाजी बनवून तयार होते। तर ही रेसिपी तुम्हाला खूप आवडेल। ही रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच मस्त चमचमीत स्वादिष्ट रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला पटकन सबस्क्राईब करा। सोबतच बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे मी अपलोड केलेल्या माझ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही माझ्या अशा छान छान रेसिपीज पाहू शकाल। चला तर मग सुरुवात करूया ढेमशांची मस्त चमचमीत भाजी बनवायला। ढेमशाची भाजी बनवण्यासाठी आपल्याला इथे लागणार आहेत ढेमसे। तर हे मी 3 ढेमसे घेतलेले आहेत आणि कोवळे ढेमसे बघून घ्यायचे आहेत आणि या ढेमशांवरती अशी लव असते, तर हे ताजे ढेमसे आहेत आणि कोवळे आहेत असं ओळखायचं। आणि या ढेमशांना आपल्याला सोलून घ्यायचं आहे, तर थोडं थोडं सोलायचं आहे। सोलणीने आपण या ढेमशांचं वरचं साल काढून घेणार आहोत आणि मग या ढेमशांना आपण चिरून घेणार आहोत। तर तुम्ही बघू शकताय असं आपल्याला थोडं थोडं या ढेमशांचं वरचं साल काढून घ्यायचं आहे। आणि आता आपण ही मागची आणि पुढची या दोन्ही सुद्धा बाजू आपण या ढेमशाचे काढून घेऊया। तर तुम्ही बी काढून सुद्धा ढेमसं बनवू शकता। जर या ढेमशामधलं बी जास्त कडक असेल तर हे बी काढावं लागतं आणि जर ढेमशांचं बी कडक नसेल तर ढेमशाचं बी न काढता भाजी केली तरी सुद्धा चालतं। तर बी कोवळं आहे तर आपण हे असंच चिरून घेणार आहोत। तर हे ढेमसं कोणत्याही कशाही पद्धतीने चिरलं तरी सुद्धा चालतं। तर कसेही पीसेस तुम्ही याचे करू शकता। तर हे असं चिरून घेतलेलं आहे मी। तर सगळे ढेमसं आपल्याला असे चिरून घ्यायचे आहेत। ढेमशाची भाजी म्हणजे हे ढेमसं मी आधी धुवून घेतले आणि मग चिरलेले आहे। तर कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि यामध्ये घालायचं आहे आपल्याला तेल। तर 2 पळ्या तेल घालायचं आहे आणि या तेलामध्ये हे ढेमसं आपण परतून घेणार आहोत। तर ढेमसं आधी तेलामध्ये थोडंसं परतून घेतलं की चवीला पण छान लागतं आणि हे ढेमसं मऊ होतं आणि हे लवकर शिजलं जातं। तर हे ढेमसं आपण थोडंसं मीठ घालून परतून घेणार आहोत। हे ढेमसं थोडंसं मऊ होईपर्यंत आपल्याला परतायचं आहे। तर असं मध्यम गॅसवरती आपण हे ढेमसं परतून घेणार आहोत आणि यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि मग हे ढेमसं आपल्याला अजून थोडंसं परतायचं आहे। तर ढेमशामध्ये मीठ घातल्यामुळे ढेमसं पटकन मऊ सुद्धा होतं आणि या ढेमशांना खूप मस्त चव सुद्धा येते। तर या ढेमशांना आपण झाकण ठेवून एक 4 ते 5 मिनिटं लो फ्लेमवरती शिजवून घेणार आहोत, म्हणजेच वाफवून घेणार आहोत तेलामध्ये। तर हे ढेमसे आपले तेलामध्ये असे वाफवून झालेले आहेत आणि मस्त मऊ सुद्धा झालेले आहेत। तर आता आपण हे ढेमसं काढून घेऊया। तर तेलामधनं आपल्याला हे तेल निथळून असे हे ढेमसं एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत आणि आपण याच तेलामध्ये ही ढेमशांची भाजीला फोडणी देणार आहोत। तर त्याआधी आपण वाटण बनवायला घेऊया। तर इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला खोबरं घ्यायचं आहे। तर अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे। तुम्ही सुकं खोबरं सुद्धा घेऊ शकता। मी इथे ओलं खोबरं घेतलेलं आहे आणि 1 इंच आलं घेतलेलं आहे आणि 1 गड्डी लसणाची घेतलेली आहे। साधारणतः 12 ते 15 लसणाच्या पाकळ्या आहेत। तर याला वाटून घ्यायचं आहे। तर यामध्ये आपण तीळ घालणार आहोत। तर तिळांची माझ्याकडे पावडर केलेली आहे, तर ही 1 चमचा तिळांची पावडर घालत आहे मी। पांढरे तीळ आहेत, तुम्ही पांढरे गावरान तीळ यामध्ये घालू शकता। तर ह्याला आपण वाटून घेऊया। तर मिक्सरला हे असं या पद्धतीने आपल्याला वाटून घ्यायचं आहे। थोडंसं भरड असलं तरी सुद्धा चालेल आणि यामध्ये भाजलेले शेंगदाणे घालायचे आहेत।
2 टेबलस्पून किंवा 3 टेबलस्पून हे शेंगदाणे असतील तरीसुद्धा चालेल. आणि हे आपलं वाटण तयार झालं आहे. तर इथे फोडणी देऊया. तर त्यासाठी आपल्याला इथे तेल घालायचं आहे आणखी. तर 1 टेबलस्पून तेल अजून मी इथे घातलेलं आहे. आणि यामध्ये तेल गरम झालं की मोहरी घालायची आहे आपल्याला. तर मोहरी छान तडतडली की यामध्ये जिरं घालायचं आहे. जिरे छान फुलले पाहिजे. आणि यामध्ये मग आपण कांदा घालणार आहोत. तर 2 मध्यम आकाराचे कांदे मी बारीक चिरून घातलेले आहेत. आणि या कांद्याला आपण छान परतून घेणार आहोत. कांदा पटकन परतावा म्हणून यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. तर थोडंसंच मीठ घालायचं आहे आपल्याला. आपण ढेमसे जेव्हा परतत होतो तेव्हासुद्धा आपण मीठ घातलेलं आहे, त्यामुळे थोडंसंच मीठ वापरायचं आहे. आणि हा कांदा छान मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा छान परतून झाला की यामध्ये टोमॅटो घालायचा आहे. तर 1 मध्यम आकाराचा टोमॅटो घातलेला आहे. आणि हे टोमॅटो आणि कांदा छान परतून घेतलेला आहे. आणि यामध्ये कोथिंबीर घालायची आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. आपल्याला कोथिंबीर थोडीशी जास्त लागणार आहे ढेमशांच्या भाजीसाठी. ढेमशांची भाजी कोथिंबीर जास्त घातली की खूप छान होते. आणि कोथिंबीरीला नागपूर विदर्भ साईडला सांबार म्हणतात. तर हे मला लक्षात आहे कारण एक माझी मैत्रीण होती, त्यामुळे मला हे लक्षात आहे की सांबार म्हणतात. आणि यामध्ये आपण हे बाजूला करून थोडंसं यामध्ये वाटण घातलेलं आहे आपण तयार केलेलं. आणि याला छान परतून घ्यायचं आहे. तर हे असं छान परतून झालं की हे कढईला थोडंसं लागवायला लागतं. तर गॅस कमी करायचा आहे आणि मग मसाले घालायचे आहेत. तर पाव चमचा हळद पावडर घातलेली आहे. आणि 2 चमचे मी घरगुती मसाला घातलेला आहे. तर घरचा मसाला आहे. आणि तुमच्याकडे जर घरचा मसाला नसेल तर तुम्ही यामध्ये 1 चमचा कांदा लसूण मसाला आणि अर्धा चमचा मिरची पावडर, अर्धा चमचा गरम मसाला तुम्ही यामध्ये घालू शकता. आणि जर तुम्ही मिरची पावडर आणि गरम मसाला नसेल घालायचा तर फक्त कांदा लसूण मसाल्यामध्ये सुद्धा ही भाजी करू शकता. 2 चमचे कांदा लसूण मसाला घालून ही भाजी खूप छान होते. तर हे मसाले असे परतून झाले छान की यामध्ये आपले परतून घेतलेले ढेमसे घालूया. आणि याला छान परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला लो ठेवायची आहे कारण हे मसाले आपण कोरडेच परतून घेतलेले आहेत. तर त्यामुळे हे कढईला लागू शकतात, म्हणून आपण कमी गॅसवरती हे परतून घेतलेलं आहे. आणि यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. तर तुम्ही तुमच्या गरजेनुसार यामध्ये पाणी घालू शकता. जर तुम्हाला ही ढेमशांची भाजी थोडीशी पातळ करायची आहे, रस्सा भाजी करायची आहे, तर तुम्ही यामध्ये गरम पाणी थोडंसं जास्त घातलं तरीसुद्धा चालेल. आणि लपतपीत करायचं असेल तर इतपत गरम पाणी आपल्याला घालायचं आहे. तर याला झाकण ठेवून आपण शिजवून घेणार आहोत. तर 1 उकळी येऊस्तोपर्यंत आपण याला झाकण ठेवून उकळी काढून घेणार आहोत. तर मस्त उकळी आलेली आहे. तर हे ढेमसे आपण आता झाकण न ठेवता असेच शिजवून घेणार आहोत. तर याला थोडंसं ढवळून घेऊया आणि याला असंच झाकण न ठेवता शिजवून घेऊया. तर एक 8 ते 9 मिनटं या ढेमस्यांना शिजायला लागतात. तर यामध्ये कोथिंबीर घालून आपल्याला मस्त हे ढेमसे शिजवून घ्यायचे आहेत. तर ही भाजी आटेपर्यंत थोडीशी आटली पाहिजे आणि हे ढेमसे शिजेस्तपर्यंत आपण या ढेमशाच्या भाजीला मस्त शिजवून घेणार आहोत, आटवून घेणार आहोत. तर कमी गॅसवरतीच आपल्याला शिजवायची आहे. कमी गॅसवरती आपण ही ढेमशांची भाजी शिजवून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकताय. आणि गॅस बंद केलेला आहे. खूप मस्त तर्रीसुद्धा आलेली आहे. तर ही अशी आपली ढेमशांची चमचमीत अशी भाजी बनवून तयार झाली आहे. तर हे ढेमसेसुद्धा खूप छान शिजलेले आहेत. तर आपण हे ढेमसे आपण चेक करूया शिजलेत का. तर हे ढेमसे शिजलेले आहेत. ढेमसे शिजायला थोडासा वेळ जास्त लागतो. तर हे ढेमसे आपले शिजलेले आहेत आणि ही मस्त आपली चमचमीत अशी ढेमशांची भाजी बनवून तयार झाली आहे. यामध्ये घालूया थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि ही भाजी आपण सर्व करूया. तर खूप मस्त होते ही भाजी अशी या पद्धतीने बनवलेली. आणि भरलेले ढेमसेसुद्धा खूप मस्त होतात. तर तुम्हाला भरलेल्या ढेमशांची जर रेसिपी हवी असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर ही भरलेली ढेमशांची रेसिपीसुद्धा मी तुमच्यासाठी अपलोड करेल. तर ही ढेमशांची भाजी आपली बनवून तयार आहे. तर तुम्ही बघू शकताय खूपच मस्त रंग आलेला आहे. खूप छान भाजी बनवून तयार झाली आहे.
तर इथे आपली ढेमशांची मस्त चमचमीत भाजी बनवून तयार झाली आहे। ही ढेमशांची अशी या पद्धतीने बनवलेली भाजी खूप मस्त होते चवीला। ज्यांना ढेमशे आवडत नसतील किंवा माहीत नसतील त्यांनी ही रेसिपी नक्की ट्राय करा। या पद्धतीने ही भाजी नक्की बनवून पहा। ही भाजी खाताना पोट भरतं पण मन भरत नाही, तरीसुद्धा ही भाजी खावीशीच वाटते। तर अशी अप्रतिम चवीची ही भाजी बनवून तयार होते। तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुमच्या भागामध्ये या ढेमशांना कोणत्या नावाने ओळखतात हे सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा। तर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। तर पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीसोबत। तोपर्यंत धन्यवाद।